धम्मध्वज वंदना। वज्रसंघातकायस्य अंगिरससतादिनो केशमस्सो हि अक्षिणं नीलठाने हिरस्यो नीलवर्णानि चरन्ति अनन्तकाशभोदके वज्रसंघातकायस्य अंगिरससतादिनो छेवितो छेवक्षीणं पीतठाने हिरस्यो पीतवर्णानि चरन्ति अनन्तकाशभोदके वज्रसंघातकायस्य अंगिरससतादिनो मत्संलोहितक्षीणं रक्तठाने हिरस्यो रक्तवर्णानि चरन्ति अनन्तकाशभोदके वज्रसंघातकायस्य अंगिरससतादिनो अट्ठिदन्ते हि अक्षीणं श्वेतठाने हिरस्यो श्वेतवर्णानि चरन्ति अनन्तकाशभोदके वज्रसंघातकायस्य अंगिरससतादिनो तेषं शरीराणां नानाठाने हिरस्यो पवत्सराणि चरन्ति अनन्तकाशभोदके वज्रसंघातकायस्य अंगिरससतादिनो एवं संवत्सरैः निचरन्तं दिशो दिशं अनन्त अद्धो ऊर्ध्वं च अमतं व मनोहरं कायेन वाचा चित्तेन अंगिरस्य नमामहं कायेन वाचा चित्तेन अंगिरस्य नमामहं कायेन वाचा चित्तेन अंगिरस्य नमामहं। वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या डोक्यावरील व दाढीमधल्या केसातून आणि डोळ्याच्या नील स्थानातून प्रभावित होणारा निळा रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे। वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या पिवळसर त्वचेतून व डोळ्यातील पिवळ्या स्थानातून प्रभावित होणारा पिवळा रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे। वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या मासातील व डोळ्यातील रक्तवर्ण स्थानातील आणि रक्तातून प्रभावित होणारा लाल रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे। वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या दातातून, अस्थितून व डोळ्यातील पांढऱ्या बुबुळातून प्रभावित होणारा शुभ्र रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे। वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या निरनिराळ्या अवयवातून प्रभावित होणारा तपकिरी किंवा केसरी रंग समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे। वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या सर्वांगाने प्रभावित होणारे वरील 6 रंग प्रखरतेने सागर, धरती व गगनात व्याप्त आहे। अमृताप्रमाणे
संतोष देणाऱ्या भगवान बुद्धांच्या सहारंगी धम्मध्वजाला मी कायेने, वाचेने आणि मनाने वंदन करतो. साधू साधू साधू.